नमस्कार मित्रांनो, मी किरण आणि तुम्ही पाहताय कुक अँड आर्ट विथ किरणला. आणि आज आहे आमची छोटीशी पाणीपुरी. यांनी ऑफिसहून येत आहेत, आम्हाला आधी फोन केला की मी पुऱ्या घेऊन येतो आहे. तर म्हटलं चला पुऱ्या घेऊन येत आहेत तर रगडा, खटाई आणि पाणी तर बनवावंच लागेल. तर मी रगडा, खटाई, पाणी हे सगळं बनवलं आहे. आणि आत्ता आम्ही आमची पाणीपुरी संपवतो. तर तुम्ही पाणीपुरीची रेसिपी पहा. चला तर भेटूया नंतर. असा आमचा बेत आधीच ठरला होता की पाणीपुरी खायची आहे, म्हणून मी त्यांचा फोन आल्याच्या लगेचच पांढरा वाटाणा हा भिजायला टाकला होता आणि गरम पाण्यामध्ये टाकला होता तर लगेचच भिजला. वाटाणा आणि बटाटा हा आपण एकत्र शिजवून घेणार आहोत आणि बटाट्याची साल काढून घेतली. इथं 2 बटाटे घेतलेत मी. आणि हे बघा आपला वाटाणा आणि बटाटा शिजवून तयार आहे. इथं मी 5 शिट्ट्या कुकरला काढून घेतल्यात, कारण 1-2 शिट्ट्यामध्ये वाटाणा हा शिजत नाही, लवकर शिजत नाही हा वाटाणा. आणि बटाटे यामधून काढून घेणार आहोत आता आपण. 1-2 दिवसापासून चालू होतं आमचं की पाणीपुरी खायची आहे आणि यांनी सांगितले की उद्यापासून सगळंच बंद राहणार आहे. तर मी म्हटलं घेऊनच या ना. पुरीचं पॅकेट त्यांनी रेडीमेडच आणलं आणि हे सगळं मी घरी बनवलं. आणि हे बघा आपला वाटाणासुद्धा शिजून तयार आहे. आणि आता आपण यामधलं पाणी काढून घेणार आहोत आणि याला स्मॅश करून घेऊ. आणि हे आहे माझं होममेड स्मॅशर, सपाट बुडाचा ग्लास. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घ्याल. आणि हे बघा स्मॅश करून झालं आहे. याला जास्तच बारीक करून नाही घेतलं आहे मी, थोडंसं जाडसरच असं ठेवलं आहे कारण खाताना छान लागते. आणि आता यामध्ये बटाटासुद्धा स्मॅश करून घेणार आहे. आमच्याकडे बटाटा, कांदा आणि त्यामध्ये हिरवी चटणी टाकून याचा रगडा दिला जातो पाणीपुरीसोबत. पण आम्हाला अशा प्रकारचा रगडा आवडते, छान लागतो खायला. आणि रगडा जर तुम्हाला खूपच असा घट्टसर वाटला तर आपण जे पाणी वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलं आहे ते तुम्ही यामध्ये टाकून घ्याल. पण मी सध्या टाकून घेणार नाही आहे, कारण सध्याच जर टाकून घेतलं ते अजून तो रगडा पिऊन घेतो पाणी. ज्यावेळेस खायला घेऊ त्यावेळेस ते पाणी टाकणार आहे. तर तुम्ही ते पाणी आधीच टाकून घेतलं तरी चालेल. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. आपण रगडा शिजवतानासुद्धा, वाटाणा शिजवतानासुद्धा मीठ टाकलं होतं आणि आतासुद्धा चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आणि याला मिक्स करून घेते. आणि आता आपण बनवायला घेऊया ग्रीन चटणी, म्हणजेच पाणीपुरीचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते पाणीपुरीचं पाणी, तिखट पाणी. आणि त्यासाठी कोथिंबीर घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि 3 आल्याचे तुकडे घेतले त्यामध्ये, कारण माझ्याकडे तिखट कमी खातात म्हणून मी तिखटाचं प्रमाण थोडं कमी घेतलं आहे. आणि काळी मिरीसुद्धा घेतली, 3-4 काळी मिरी. आणि पुदिनासुद्धा यामध्ये ॲड करायचा. पुदिना तर हवाच, पण माझ्याकडे थोडासाच होता म्हणून मी थोडासाच टाकला आहे. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून काळं मीठ टाकून घेणार आहोत, कारण आपल्याला पाणी हे अर्धा गंज करावं लागेल. पाणीपुरीचं पाणी हे जास्तच लागतं. आणि 1 टेबलस्पून जिरेपूड तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर जिरं भाजून घ्याल आणि मिक्सरला फिरवलं तरी चालेल. आणि यामध्ये आता पाणी टाकून घेणार आहोत आपण आणि मिक्सरला फिरवून घेऊया, बारीक पेस्ट करून घेऊया याची. हे बघा आपली हिरवी चटणीसुद्धा तयार आहे. आणि आता याला भांड्यामध्ये काढून घेते, कारण आपल्याला पाणी बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. 2-3 ग्लास पाणी टाकलं आहे चांगलं. तुम्हाला जेवढं पाणी करायचं असलं तेवढं तुम्ही करू शकता. याला मिक्स करून घ्यायचं. आणि 3 हिस्से जर पाणी असेल तर 1 हिस्सा खटाई टाकायची, म्हणजे चव छान येते, आंबट गोड असं पाणी होते. आणि हे बघा मी इथं अर्धी वाटी खटाई टाकून घेतली. आणि खटाईचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, कारण आता मी सध्या खटाईचा व्हिडिओ काही शूट केला नाही, बनवली पण काही शूट केला नाही, कारण अपलोड आधीच केलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, काळं मीठ टाकून घेतलं आहे. आणि चवीनुसार साखर टाकायची. आंबट गोड तिखट असं हे पाणी होतं. आणि आपण जो रगडा बनवला होता त्यावर कोथिंबीर टाकायला विसरलो होतं, तर कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. आणि हिरवी चटणी ही आधीच बनवून नाही ठेवायची, शेवटी बनवायची, कारण ती काळी पडते. फ्रीझरमध्ये ठेवली तर एवढी काळी पडत नाही. आणि हे बघा इथं माझे पाणीपुरीवाले पाणीपुरी बनवून ठेवत आहेत आणि मी स्वराजला सांभाळते, कारण त्याला पाणीपुरी खायची होती. येताना त्यांनी तिखट बुंदीसुद्धा आणली होती पाणीपुरीमध्ये टाकायची, आणि ती सर्वात शेवटी टाकायची. आम्हीसुद्धा सर्वात शेवटी टाकली ती. आणि हे बघा इथं आमची चालू आहे पाणीपुरी पार्टी. पुऱ्या ह्या रेडीमेड आणल्या आहे आणि रगडा, पाणीपुरी आणि खटाई घरी केली आहे. हे बघा आजचे पाणीपुरीवाले म्हणजे माझे मिस्टर आहेत. ओ सुरळकर, काय रुपये प्लेट देणार?
20 रुपये प्लेट लॉकडाऊन स्पेशल. हा 20 रुपये प्लेट. लॉकडाऊन स्पेशल. एवढी महाग झाली का पाणीपुरी? येस. तेल किती महाग झालं आहे तेल माहिती आहे. तरी आम्ही पाम तेलमध्ये तळून देतो तरी महाग झाला. या तुम्ही पण पाणीपुरी खायला. हे बघा ही स्पेशल खटाई आहे. स्पेशल चिंचेची खटाई. आता आपण याच्यामध्ये खास पेक. स्वराज तुला पाणीपुरी खायची? स्वराज तुला पाणीपुरी खायची का सांग ना. यम्मी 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 यम्मी. थांब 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 तू गडबड करशील. त्याला पाणीपुरी हवी आहे. स्वराज ए स्वरा पाणीपुरी खायची का? तुला पाणीपुरी खायची का सांग ना. ए स्वरा किती छान आंबट आहे गेला तिकडे. स्वरा इकडे ये ना तुला पाणीपुरी देते ना. स्वराज ओ पाणीपुरी वाले चला लवकर लवकर. आलू द्या. त्याला आवडते. कशी आहे? हळू खा ठसका लागेल. हा किती नंबर देणार? 9 8. 2 का बरं कापले? बाबा 2 कशाला कापले? अच्छा म्हणजे हे तुम्ही बनवलं म्हणून 2 नंबर कापून टाकले. हा असं कसं? किती मेहनत लागली. नुसतं फोन करता. आणि हे बघा कसं बाबा प्रेम उतू चाललंय. हा मला देत नाही हा कधीच. बाबाला भरवतो. ए स्वराज मला दे ना. स्वराज मला दे ना. दे ना मला. ए देणार आहे माझ्याकडे पाहता. दे ना. यम यम मस्त यम यम आहे. दूध बॉय आहे. तुला खायची का पाणीपुरी? त्याला पुरी खायला आवडते पण गळ्यात अटकते ना म्हणून देत नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी पुन्हा भेटणार आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर नमस्कार. आणि घरातच राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे व्हिडिओ म्हणजेच आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार.